पाणी कोमेजून भिजलेली एक परिधानी उतरते तोंड डोळा सुकलेले पाणी रोजचेच आहे सारे काही आज नाही माफी कशी मागू पोरी मला तोंड नाही झोपेतच आज तुला घेतो मी कुशीत निजेतच तरी पण येशील खुशीत सांगायची आहे माझ्या जाणवल्या फुला दमलेल्या बाबाची कहाणी तुला रोज सकाळीच राजा निघताना बोले गोष्ट सांगायचे काल राहून आधुले जमतच नाही काले येणे मला जरी आज परी येणार मी वेळेवर घरी स्वप्नातल्या गावामध्ये मारू मग फेरी खऱ्या खुऱ्या परीसाठी गोष्टी तरी परी बांधीन मी थकलेल्या हाताचा झुला दमलेल्या झोपेतच पाहतो दूरून असा गेलो आहे बाळा पुरा अडकून हल्ली तुला झोपेतच पाहतो दूरून असा कसा बाबा देव लेकराला देतो लवकर जातो आणि उशिरानं येतो एका घरी राहून या मनामध्ये घो तुला तुझा बाबा नाही मला माझी को बालपण गेले सारे तुझे विसरून पुरे काय तुझ्या माझ्या ओंजळीमधून जरी असे तुझ्या ओठी माझ्यासाठी हसे नजरेत तुझ्या काही अनोळखी दिसे तुझ्या जगातून बाबा हरवेला काल मोठे पाणी बाबा तुला आठवेला काल तुझ्या जगातून बाबा हरवेला काल मोठे पाणी बाबा तुला आठवेला काल सासूला बाबासाठी येईल का पाणी डोळ्यामध्ये आपल्या आयुष्यातील पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील आई मायेने सांभाळते पण वडील शांतपणे झिजत राहतात स्वतःची स्वप्न बाजूला ठेवून आमच्या स्वप्नांसाठी स्वतःचं आयुष्य खर्चिक घालतात ते ओरडत नाही की रोज प्रेम दाखवत नाही पण आयुष्याच्या प्रत्येक वळणावर त्यांच्या कष्टाचा हात आपल्या डोक्यावर असतो वडील म्हणजे शब्दात न मावणारा आधार जो की दिसत नाही पण आयुष्यभर सोबत असतो काही परफॉर्मन्स असतात काही परफॉर्मन्स असतात जे आनंद देऊन जातात आपण खूप एन्जॉय करतो टाळ्या वाजवतो शिट्ट्या मारतो आणि काही परफॉर्मन्स असे असतात जो जेव्हा आपल्याला निशब्द करून जातात आपल्याकडे काही वर्ड्स नसतात असा परफॉर्मन्स होता कारण आपल्या सगळ्यांना माहिती की आपला बाप आपल्यासाठी काय असतो आणि काय करतो एकदा आपल्या सगळ्यांच्या वडिलांसाठी टाळ्या वाजवतो.